तर यवतमाळमध्ये महायुतीत आलबेल नसल्याचं चित्र आहे। शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत। महायुतीकडून दुष्यंत चतुर्वेदी यांनी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे। यानंतर मित्रपक्ष भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलाय। भाजपतर्फे नितीन बुथडा यांनी मोठ्या संख्येने नगरसेवकांसोबत शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केला। गैरसमज दूर करून दुष्यंत चतुर्वेदी यांना बहुमताने विजयी करू असा विश्वास पालकमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केला आहे। दुष्यंत सतीश चतुर्वेदी हा विजयी होईल आणि खरं तर गेल्या अनेक टर्म पासून या ठिकाणी शिवसेना पक्षाचा उमेदवार निवडून येत होता आणि परत पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि तो सुद्धा निवडून येईल याबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड विश्वास आहे। कोणालाही मनधरणी करावं लागणार नाही, कारण महायुतीतले आम्ही तिन्ही पक्ष अतिशय मनाने घट्ट आहोत। उमेदवारी मागण्यापर्यंत किंवा उमेदवारी आम्हाला मिळाले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्वजण सर्वच पक्ष वटवत असतात